तर विखे पाटलांकडून 10,000 शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे। मुख्यमंत्री फडणवीसांनी घोटाळेबाज मंत्र्यांचा आता राजीनामा घ्यावा। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी ही मोठी मागणी केली आहे। मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 10 शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे। मुख्यमंत्री फडणवीसांनी आता तातडीने या घोटाळेबाज मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे। त्यांचा राजीनामा जर घेतला नाही तर या महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराला पूर्ण अभय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे असं मी मानतो। 10,000 शेतकऱ्यांची फसवणूक हा लहान गुन्हा नाही मित्रांनो। 10,000 शेतकऱ्यांच्या नावानं आणि हे कोणी केलंय तर सहकार सम्राट। हे कोणी केलंय? सहकार सम्राट। गुन्हा दाखल कुठे झालाय? त्यांच्याच लोणी गावात प्रवरानगरला। ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे। हा विषय मी लावून धरणार।